नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आत्ताच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटीची रक्कम मिळावी म्हणून सुमारे 122 अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धुळे कामगार न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता. न्यायालयामध्ये गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीची रक्कम मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. जिल्हा परिषदेचं अपील फेटाळत ग्रॅज्युटीची रक्कम देण्याचा औद्योगिक न्यायालयानं आदेश दिलेला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेनं याबाबत पाठपुरावा केला होता. त्या प्रयत्नांना आता यश आलंय. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील निवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या तसेच मृत्यू पावलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीसांना सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ग्रॅज्युटीची रक्कम मिळावी म्हणून सुमारे 122 अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धुळे कामगार न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता. कामगार न्यायालयानं सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या अंगणवाडी कर्मचारी आणि मृत्यू पावलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसांना सुप्रीम कोर्टानं ग्रॅज्युटीची रक्कम अदा करावी असा आदेश 30 जानेवारीला राज्य शासनासह धुळे आणि नंदुरबार जिल्हा परिषदेला दिला होता. राज्य शासन आणि जिल्हा परिषदेनं कामगार न्यायालयाच्या आदेशाची अंमलबजावणी न करता औद्योगिक न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं. अपील प्रकरणी कामगार न्यायालयाच्या आदेशानुसार सेवानिवृत्त झालेल्या, राजीनामा दिलेल्या आणि मृत्यू पावलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युटीची एकूण रक्कम आधी कोर्टात जमा करा, त्यानंतरच अपील प्रकरणी कामकाज चालवण्यात येईल असं म्हणत औद्योगिक न्यायालयाचे न्यायाधीश दीपक एल भागवत यांनी अपील फेटाळून लावलंय. त्यामुळे न्यायालयात गेलेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटीची रक्कम मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला असल्याची माहिती संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी दिली आहे. या प्रकरणी ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट B.S. पाटील यांनी कामकाज पाहिलं होतं. संघटनेचे कार्याध्यक्ष युवराज बैसाने आणि रामकृष्ण बी पाटील यांनी त्यांना कामकाजामध्ये सहकार्य केलं होतं. संघटनेनं केलेल्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे आणि म्हणून अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांनी कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता संघटनेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं असं आवाहन संघटनेकडनं करण्यात आलं आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं आता ग्रॅज्युटी मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. यावर तुमचं मत काय आहे हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.